काहीतरी 8-9-10 इसम संगती येऊन त्यांनी आम्हाला पाठमोरी हल्ला करून जयंती कार्यक्रमानिमित्त चांडवे बुद्रुक येथे 3 जणांवर चाकू हल्ला, 8 जणांविरोधात MIDC पोलीस ठाण्यात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल. महाड MIDC पोलीस ठाण्याच्या हद्दीत चांडवे बुद्रुक येथे शनिवार दिनांक 14 मे रोजी संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी आलेल्या पोलादपूर तालुक्यातील धारावली येथील युवक प्रथम संतोष सतपाळ वयवर्ष 21 यांनी मागील राग मनात धरून चांडवे बुद्रुक गावातील उनित सुनील जाधव वय 23, विकास गौतम जाधव वय 32, दीपेश दीपक पवार वय 25 सर्व राहणार चांडवे बौद्धवाडी अशा तिघांवर चाकूने सफासफ वार केले आहेत. या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुण उनित जाधव याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला महाड ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून मुंबई येथे हलवण्यात आले आहे. तर विकास जाधव व दीपेश पवार या दोन तरुणांवर महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. मी विकास गौतम जाधव, माझं गाव चांडवे बुद्रुक. मी माझ्या गावी जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम असतानाही काही असे मुलं येऊन जेणेकरून माझ्या भावावर पहिला हल्ला केला होता, बट तो मुलगा वापस त्याच्या हल्लेखोराचं नाव आहे प्रथम. तो धारावली या गावामध्ये राहतो. त्याच्या संगती काहीतरी 8-9-10 इसम संगती येऊन त्यांनी आम्हाला पाठमोरी हल्ला करून ते फरार झाले. आणि मी, माझा भाऊ आणि त्याचा फ्रेंड, आता माझ्या भावाला ह्याला पनवेलला शिफ्ट करण्यात आले. त्याला खूप लागल्या कारण आणि आम्हाला दोघांना. यामध्ये आरोपी प्रथम संतोष सकपाळ, संकेत संतोष सोनवणे, सनी भागुराम सकपाळ, प्रथमेश बायजा सकपाळ, विकी भीमराव सकपाळ, सुजित सुनील सकपाळ, सुजल भागुराम सकपाळ, सनी महेंद्र सोनवणे अशा 8 जणांविरोधात हाफ मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड MIDC पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे हे करत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड. जागृत महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.